नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि आपली सगळी टीम आहे. फक्त विनू तकडे येता. तर आता मी इलो मुंबईत. माहिती आहे मागचं पहिलं व्हिडिओ बघितलाच असाल ट्रेनमधलो. तर आत्ता मुंबईत इलो आणि आता लग्नात जाऊचा. विनू येणारा ठाण्यात. आणि बघा पुण्यावरच्या तयारच होते. बघा काय बघा साडी बिडी नेसन एकदम काय पुण्या हाय. अकडे बघ कॅमेरा अकडे या. तू तकडे काय बघतं या भांगला. आणि नंदन पण आहे हो बघा. एक खाय जाऊचा का वर्षाला इथलं माहिती आहे सगळं. आम्हाला काय माहित नाही काय ग. तर मित्रांनो आता आम्ही चाललो. मग कुठे चाललं ग. कुठे येणार आहे तो विनू येणार आहे कोर्ट ना काय. आणि तिथून मग आम्ही पनवेल का जाणार लग्नाचा मुहूर्त जवळ येईल हा 3:30 आणि ऐवातली 3. आणि आपल्या पूनमताई बघा बघा त्यांचा चेहरा अजून काळाच आहे. तर चला आता डायरेक्ट आपण विनू इल्यावरच भेटूया. तर मित्रांनो आम्ही काल वर्षाकडे गेलो. वर्षाकडे उतरला आता जाम उशीर झाला. इकडनं जायचं ना. आमका तुला पटकन समजत नाही. वर्षाक माहिती आहे बाबा. वर्ष मुंबईवाली आहे. परत तिला काय बोलता नाही. बाकीच्यांना राग येतो. आई आहे. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट आपण विनू इल्यावरच बोलाया. आता बोललंय तर सगळं मूड जातं लो. कुठचं नगर. हा हे बायको माका समजावून सांगता खायचा नगर काय नगर. अरे तर मित्रांनो हे बघा आपले सबस्क्रायबर लग्नात चालला. लग्नात पनवेलमध्ये. हा बाय बाय. तर मित्रांनो हे बघा ट्रॅफिकमध्ये पण आमचे सबस्क्रायबर मिळतं. 2 मिळाले आता. पुढे रिक्षेत पण होते आता. बघा काय ठाण्यात मॉप ओळखा काय. अगं वर्ष कोणामुळे. होय होय वर्षामुळे. तर मित्रांनो हे बघा ठाणा मध्यवर्ती कारागृहाच्या काही थांबला. विनू कधी आता येत तेव्हा बघूया. हिला नाहीतर काय. हे बघा विनय गाडी गॉगल बिगल लावून आले आहेत. आणि काय भाय 15 मिनिटं चालत नाही एक तर म्हणजे एसी नाही. हा एसी नाही मागे ठेव. मेला नंदन का एसीचा जरा बंद झाला. किती टाइम होता सोय. झालं अर्धा तास झालो. आलीसा तू ना तिकडे आमच्याकडे. आता तुला ही बघा हा बाई कुठे येऊन अजून आमच्याकडे इलेली नाही. हा या आधीच सांगताय. नंतर बोलतील तिकडे नाही गेला तिकडे दाखवलं नाही. तर ही आलीच नाही अजून. झाली त्यांना 2 दिवस येऊन. 2 दिवस आलेस. ती बघ ती बाई माझ्या माका शिटी मारी. हा मागाशी ती बघ. ए कॅमेरा काय ग एसी चालू आहे तर. शेवटच्या याच्या होतो पण मध्येच बंद होतो. म्हणजे असं काय बघितलंच नाही. बघितलं म्हणजे झालं. मग ते गावच्या खड्ड्यांतूनच तो चांगला चालू होतो लो. तर मित्रांनो शेवट हो बघा भेटलो शेवटी. 2 दिवस नाशिक का होतो. लेट किती बघ आता. लग्नाचा मुहूर्त गेलो. मुहूर्त पण अजून नवरा इलेलो नसणार. म्हणजे आपली गॅरंटी आहे. म्हणजे तुला माहिती आहे प्रत्यक्षाचा लगीन म्हणजे तर मुहूर्तात लागणारच नाही. ते का पण माहित आहे. फोन करच्या घ्या किलो का विचार. मग कसं वाटलं मुंबईची सफर कशी झाली तुमची. गाडी ती गाडी म्हणजे हँकाच होई होती. लेटची गाडी मी त्यांना व्यवस्थित सांगितलेलं आहे. पण त्याला तिकडे यायचं नव्हतं. त्याला मला बोलवतो. मला तिकडे गेलं पहिलं वर्षालाच भेटायचं आहे. वर्षालाच भेटायचं काय माहित नाही. मग त्याला ती तिकीट दिली. भाई माझ्या रेता सगळा तू बाजूक रोखतो. हा हे बघा ठाणा बघा बघा जरा जरा दाखवते रे बाबा मुंबई काय नसलं रे बाबा. ठाणा तरी बघा. मग तुझं काय सासरवाडी तुझं एवढे दिवस कसं काय झालं तिकडे. एवढे दिवस नाही एकच दिवस होतो. मस्त पाहुणचार झालो भारी. एक दिवस नाही मस्त सासरवाडी भारी पाहुणचार झालेलो. मेंदू वडे खाल्ले की नाही. हे आईला मेहंदी वडे राहा दे रे.
हे नको रे, वर्षाला फुकटचं ऐकून घ्यावं लागतं तुला काय. आई. हे माय झो कसं चालवता गाडी ती बघ. तर मित्रांनो मस्त सासरवाडी पाहुणचार वगैरे काय आम्ही कोंबडा बिंबडा खायत नाही, त्यामुळे मच्छीच होती मस्तपैकी. पाहुणचार वगैरे झालेलं. पुण्या पण होता माझ्याबरोबर पाहुणचारात. होय ना पुण्या? होय. हां होय मनात कर. हे बघा मॅडम, दोन मॅडम ह्यो झोपता आनंद. ए पाटी झोपान दि चल. अरे प्रतीक्षा करणार काय? प्रतीक्षाचं लग्न ह्याचो मित्र ना जग्या, त्याचा आधी पोरग्याच बघूचा लागणार. आता आधी बघताय आधी. मी वर्षाला पण सांगितलं बघ अरे आई कुठे येणार असेल होती पोरगी ना. त्याला. सारंग आहे ना. सारंगला पण घेऊन यायचं ना. अरे तो विनू राहुलो का होय? अजून येलो नाही हा. छे तू टाइमपास करू नका माझ्या बरोबर. माझा डोक्या आधीच फिरलेला. खरं सांग. अरे नवरो इलो. हे काय झालं गेलाच नाही. हॅलो हॅलो नवरो इलो काय? अरे इलो लगीन लागला पण. चायला मग ह्यो मेलो माय जो अजून येते म्हणून सांगल्यांनी अजून काही तो इरवलो काय. थांब हा. ठेवते मी थांब. हा. मेला सी नवरो इलो नाही हा. छे चई तुला कॉल कर. हे लग्न लागलं. तुम्हाला लग्नात तरी टायमार नेला नाहीचा. अरे लागला. बाय नाही लागणार. मी माका माहित ना, मैत्रीण माझी आहे. माका माहित आहे काय एवढ्यात काय त्यांचं लगीन नाही आहे. मुहूर्त गेलो तरी. लाग. जग्या सांगता आधीच सांगता तू नको त्या टाइमपास करू नको. माझ्या आधीच डोक्या विरला. ह्याच्यावर कसली जबाबदारी आहे माका काय कळत नाही. त्याच्यावर मेन जबाबदारी आहे. कसली ह्यो पण नाही उठली तर. तुम्ही बाकीची भाई बबलू भाई हा ते का करते त्या दाढीवाल्या कर. भाई तू पण नाही पोचला अजून. अरे तू तर 12चा जाणार होता ना रे. कोण अजून लग्नात पोचलेलं आहे. लग्नाचं मुहूर्त होऊन गेलो. अरे ही गाडी हीच असणार नवऱ्याची ना. हिचा हा आलो इथे लाव आपण. ना इथे समोर. बाईक काढून लावायला होती पुढे लागली असती. जगाची पण लागलेली आहे. हे बघा मित्रांनो येऊन पोचला. अरे मग तू अजून काय स्टेज सजवता की कसं? हा तर मित्रांनो एकदाचे बाबा इलाव पनवेलमध्ये. चल बाबा पावडर लाव तोंडाक वाईट जराशी. माझी हा का बरोबर हा तुझी गेली का पावडर जरा. जग्या चालत ठेवलं. चालू ठेव. या साहेब ह्यो को यावे. ह्यो मेन माणूस आहे. हा हे आमचे पुण्यातले मित्र हा जीवा भावाचे लंगोटी यार. हे साखरपुड्याला आले नव्हते. त्या कारणास्तव त्यांना प्रतीक्षाने त्यांच्या शब्दकोशात जे शब्द नाहीत अशा शब्दांनी त्यांची उजळणी घेतल्याबरोबर ते 4 दिवस हजर राहिलेत. मंडप ठोकण्यापासून ते उपस्थित आहेत. त्याबद्दल आमच्या पूर्ण मित्र परिवाराकडून त्यांना धन्यवाद. आमची कमी त्यांनी हे करून दिली नाही. काय बोलतो मस्त तू बोलायचं. पावडर बिडर जरा लावून आणायचं ना. हे बघ सगळे तुझ्यासाठी का झाले एक नंतर तू आला 4 दिवस तर बघू जाऊया ते. झाला मंगलाष्टका नाही आता जेवणच बसतोय. जेवायला बसून लग्न झाला. अरे बाबा. अरे हे बघा प्रतीक्षा आणि प्रसाद. चला नाही ग अजून नाही झालंय चालू. आत्ता होणार आहे. पुण्यवचन चालू आहे. पुण्यवचन आता बघ तो कोणाक गेलो बेटा. बघतोय तुमका नंतर बघतोय काय तर आता काय बोलत नाही मी. अरे नवरदेव दाखव घरे कलर्स ऑफ कोकण जिंदाबाद. काय म्हणतं क्या बोलते बाहुली ही का ते बघितलीस ना. तेव्हा फॅमिली सगळी अख्खी घेऊन इलं. टीम अख्खी घेऊन इलं. ही बघ अरे माझा कधी आला आत्ता आता एंट्री नाही बघितली. काय नाही तू तिकडे चालू होतं ना. तुझा ब्लॉग
काय नाही चालू होतं तुझं मध्ये एंट्री नाही आली माझी. आत्ता ही काय आत्ता टाकणार ना आम्ही एंट्री. नाथ शोभून नाकान दिसतय ग अन हळूच गालान हसतय ग मन तुझ्यात गुतून फसतय ग जिथं जात तिथं तुम्हाला दिसतय ग सफर समुद्राची करीन गो दर्या होरी मध्ये तुला फिरवीन गो सफर समुद्राची करीन गो दर्या होरी मध्ये तुला फिरवीन गो दर्या होरी मध्ये तुला फिरवीन गो करून नाखवाची नाखवीन साऱ्या खोलीवर तुला मिरवीन गो करून नाखवाची नाखवीन साऱ्या खोलीवर तुला मिरवीन गो